महाराष्ट्र गुजरात सीमेवरील पश्चिम रेल्वेच्या बोर्डी रोड स्थानकात ओव्हरब्रिजचे काम सुरू असून दुपारी 2:20च्या सुमारास ब्रिजच्या बीमवर 5 लोखंडी गडर ठेवण्याचे काम सुरू असताना अचानक वाऱ्याचा जोर वाढल्याने वर ठेवलेले गडर घसरले। त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या मुंबई गुजरात व गुजरात मुंबई या दोन्ही वाहिन्या अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आल्या आहेत। त्यामुळे रेल्वे सेवा पूर्णपणे विस्कळीत होऊन ठप्प झाली आहे। सध्या रेल्वे प्रशासनाकडून घसरलेले गडर हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे। त्यावेळी 2 कामगारांनी जीव वाचवण्यासाठी वरून उड्या घेतल्यामुळे ते जखमी झाले आहेत। मात्र यावेळी कोणतीही जीवितहानी झालेली नाही।